सब्सक्राइब कीजिए माधव कांगुली चैनल को और बेल आइकन को दबाइए लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। नमस्कार मित्र हो, माझ्या माधव कांगुली यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करतो। मित्र हो, आज एक आनंदाची बातमी आहे। सातव्या वेतन आयोगाच्या बाबतीत वित्त विभागाने आज 1 जानेवारी 2019 एक नवीन GR प्रकाशित केलेला आहे। तर काय आहे हा GR, कुठल्या गोष्टी या GR मध्ये सांगण्यात आलेल्या आहेत, या बाबतीत आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत। तर तत्पूर्वी मित्र हो, जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, कारण सातव्या वेतन आयोगाच्या बाबतीत नवनवीन घडामोडी मी व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात अगोदर आपल्यापर्यंत घेऊन येत असतो। चला तर मग मित्रो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात। राज्य वेतन सुधारणा समिती, राज्य वेतन सुधारणा समिती 2017 अहवाल खंड 1 मधील वेतन श्रेणीच्या व आनुषंगिक शिफारसी स्वीकृत करण्याबाबतचा हा GR आहे, हा वित्त विभागाचा GR आहे। प्रस्तावना काय म्हणते पाहूया, प्रस्तावना पाहूया आपण। केंद्र शासनाने केंद्रीय सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींच्या आधारे शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेण्यात दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारणा करण्याचा निर्णय घेतला। केंद्र शासनाच्या निर्णयाच्या आधारे राज्य शासकीय व इतर कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेण्यात सुधारणा करण्याच्या दृष्टीने शिफारशी करण्यासाठी शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक WPUR 1216 PR 58 CV 9 17 जानेवारी 2017 अन्वये श्री KP बक्षी सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समिती 2017 स्थापन करण्यात आली होती। प्रधान सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग, प्रधान सचिव व्यय वित्त विभाग हे या समितीचे सदस्य होते। समितीने आपल्या अहवालात खंड 1 शासनास दिनांक 5 डिसेंबर 2018 रोजी शासनास सादर केला आहे। सदर अहवालातील शिफारसीच्या निर्णय देण्याचे शासनाच्या विचाराधीन होते। आता शासन निर्णय काय आहे पाहूया। शासनाने राज्य वेतन सुधारणा समिती 2017 अहवालाच्या खंड 1 मधील शिफारशी संदर्भात निर्णय घेतले आहेत। समितीच्या शिफारशी व त्यावर शासनाने घेतलेले निर्णय याबाबतचा तपशील सोबतच्या प्रपत्रात नमूद करण्यात आला आहे। प्रस्तुत शिफारशी स्वीकृत करण्याच्या परिणाम स्वरूप ज्या प्रकरणी सविस्तर आदेश निर्गमित करण्याची आवश्यकता आहे त्याबाबत स्वतंत्रपणे कारवाई करण्यात येईल, असा हा शासन निर्णय आहे। हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर पण उपलब्ध आहे। शासन निर्णयाचा क्रमांक हा आहे, आपण हा क्रमांक टाकून जरी शासन निर्णय सर्च केला तरी तुम्हाला पाहायला मिळेल। नितीन गद्रे साहेबांची इथं, प्रधान सचिव नितीन गद्रे साहेबांची इथं सही आहे, डिजिटल सिग्नेचर आहे। आणि ह्या शासन निर्णयाच्या प्रती ह्या कोणाकोणाला पाठवण्यात आलेल्या आहेत त्यांची सर्वांची यादी इथे आहे। आता शासन निर्णयामध्ये अनुक्रमांक 1 कॉलम आहे, अनुक्रमांक अहवालातील परिच्छेद क्रमांक, शिफारशींचा गोषवारा आणि शासनाने घेतलेले निर्णय असे 4 रकाने आहेत। आपण मोजके आणि ठळक जे आपल्याला जे महत्वाचे आहेत तेवढेच आपण रकाने पाहू, कारण हा जवळपास 12-13 पेजेसचा हा शासन निर्णय आहे। आपण मोजक मोजकच पॉइंट्स पाहूयात। 4.1 मध्ये सांगितलेलं आहे वेतन मॅट्रिक्स आधारित सुधारित वेतन श्रेण्या कोणत्या आहेत। केंद्र शासनाने सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार स्वीकारलेली वेतन मॅट्रिक्स संरचनेची संकल्पना राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी दिनांक 1/1/2016 पासून लागू करण्याची शिफारस करीत आहे, समिती शिफारस करत आहे आणि हे शासनाने मंजूर पण केलेलं आहे। इकडे इकडच्या
दिलेला आहे त्यांनी. पुढे बघूया 4.4 काय म्हणते पहा. 6व्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर नियुक्त केलेल्या वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारशीनुसार ₹8,000 ते ₹13,500 या वेतन श्रेणीतील गट ब संवर्गास वेतन बँड PB 3 ₹15,600 ते ₹39,100 अधिक ग्रेड वेतन ₹5,400 ही वेतन संरचना मंजूर केली आहे. ज्या संवर्गाचे या संबंधीचे प्रस्ताव वेतन त्रुटी संदर्भाच्या विचारात झाले नव्हते त्या संवर्गांना मात्र वेतन पीबी 3 ₹15,600 ते ₹39,100 प्लस ग्रेड वेतन 5,400 या वेतन सरणीचा लाभ मिळू शकला नाही. वेतन त्रुटी समितीने स्वीकारलेला दृष्टिकोन योग्य वाटत असल्याने आता समिती वेतन बँड पीबी 3 ₹15,600 ते ₹39,100 अधिक ग्रेड पे 5,400 आणि वेतन बँड पीबी 2 ₹9,300 ते अधिक ग्रेड वेतन ₹5,400 या सुधारित वेतन संरचनेसाठी सुधारित वेतन मॅट्रिक्स मध्ये एक स्तर S20 ची शिफारस करत आहे आणि ही शिफारस शासनाने स्वीकृत पण केलेली आहे. परिच्छेद क्रमांक 4.2.3 प्रमाणे स्वीकृत केलेली आहे. सुधारित वेतन मॅट्रिक्स निश्चित बाबतीत काय म्हटलेले आहे पहा. अहवालातील परिच्छेद क्रमांक आहे 4.8. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन मॅट्रिक्स मध्ये पुढील प्रमाणे वेतन निश्चित करण्यात यावी. वेतन निश्चित कशी होणार आहे आपली 6व्या वेतन आयोगाच्या नंतर. विद्यमान वेतन संरचनेमध्ये दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीच्या मूळ वेतनास म्हणजे 1 जानेवारी 2016 जे आपलं मूळ वेतन आहे त्या मूळ वेतनास वेतन बँड मधील वेतन प्लस ग्रेड वेतन ला 2.57 ने गुणून नजीकच्या रुपयामध्ये पूर्णांकित करायचा आहे. राऊंड ऑफ मध्ये केलेली रक्कम संबंधित सवर्गास्पदा सुधारित वेतन मॅट्रिक्स मध्ये अडूनने स्तरावरील सेल मध्ये आल्यास ती रक्कम सुधारित वेतन ठरेल. जर ती रक्कम वेतन स्तरामधील सेल मध्ये नसेल तर सदर पूर्णांकित रकमेच्या लगतच्या पुढील सेल मधील रक्कम सुधारित वेतन ठरेल. तसेच जे कर्मचारी दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत मंजूर वेतन श्रेणीत वेतन घेत असतील अशा कर्मचाऱ्यांची वेतन निश्चित त्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत अनुदेय समकक्ष सुधारित वेतन स्तरामध्ये करण्यात यावी. अशा पद्धतीने आपल्याला महत्वाचं म्हणजे 1 जानेवारी 2016 रोजी जे आपलं वेतन आहे त्याला 2.57 ने गुणल्याच्या नंतर जो आपलं वेतन येणार आहे ते वेतन आपल्याला पकडल्या जाणार आहे. 4.9 नुसार सुधारित वेतन मॅट्रिक्स मधील वेतनवाढीचा दिनांक कुठला असणार आहे पहा. विद्यमान वेतन संरचनेतील 1 जुलै या वेतनवाढीच्या दिनांकाऐवजी सुधारित वेतन मॅट्रिक्स मध्ये 1 जानेवारी किंवा 1 जुलै असे 2 वेतनवाढीचे दिनांक असतील. कर्मचाऱ्यास त्याची नियुक्ती पदोन्नती किंवा आर्थिक श्रेणीवाढ या बाबी विचारात घेऊन 1 जानेवारी किंवा 1 जुलै यापैकी 1 वेतनवाढीचा दिनांक अनुज्ञेय राहील. शिफारस स्वीकृत. विशेष वेतन 6व्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू केल्यानंतर सर्व संवर्गाचे विशेष वेतन बंद करण्यात आले होते. तथापि पोलीस शिपाई नाईक अव्वलदार संवर्गाशी निगडीत कर्मचाऱ्यांचे स्वरूप विचारात घेऊन संवर्गाचे विद्यमान ₹500 दराने मिळत असलेले विशेष वेतन पुढे चालू ठेवण्यात येणार आहे. अशा पद्धतीने हा 7व्या वेतन आयोगाचा जो GR आहे तो GR आज प्रकाशित झालाय. मित्रो हा जर व्हिडिओ आपणास आवडला तर कृपया लाईक करा. अजून या व्हिडिओच्या बाबतीत आपलं कुठलं मत असेल कुठली शंका असेल किंवा तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये आपलं मत लिहून पाठवा. किंवा अजून दुसरा कुठला तुम्हाला व्हिडिओ अपेक्षित असेल तरी लिहून पाठवा. आम्ही त्याच्यावर नवीन व्हिडिओ बनवून प्रकाशित करूया. चला तर मित्रो धन्यवाद. जय हिंद जय महाराष्ट्र.